नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण या व्हिडिओमध्ये तयार गोल साडी कशी बनवायची ते पाहणार आहोत। एकदम सोप्या पद्धतीने आज आपण तयार गोल साडी शिकणार आहोत। जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। सुरुवातीला आपल्याला साडीचा परकर कट करून घ्यायचा आहे। त्यासाठी आपण अस्तराची 4 पदरी घडी करून घेतलेली आहे। पूर्ण उंची आपली जेवढी उंची आहे त्याच्याप्रमाणे आपल्याला माप टाकायचे आहे। त्याच्यामध्ये काहीही कमी किंवा जास्त करायचे नाहीये, कारण परकर जो आहे हा साडीपेक्षा थोडा कमी असतो। इथे मी 38 इंचेस 38 इंच उंची घेतलेली आहे, मार्क करून घेतलेले आहे। कमरेचे माप टाकताना आपल्याला पूर्ण सेटचा चौथा भाग अधिक 1.5 इंच हे माप टाकायचं आहे। आणि खाली परकराचा जो घेर असतो त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण सेटचा चौथा भाग अधिक तुम्ही 3, 4, 5 कितीही इंच घेऊ शकता। हे दोन्ही भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहेत। खालच्या बाजूने आपल्याला थोडासा गोल शेप द्यायचा आहे। हा आपला परकर तयार झालेला आहे, हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपला परकर तयार झालेला आहे। आता आपल्याला साडीवर मार्किंग करायचे आहे। त्यासाठी साडी आपल्याला पूर्ण ओपन करून घ्यायची आहे आणि जो पदराकडील भाग आहे त्या पदराकडील भागाला आपल्याला मार्किंग करायचे आहे। जो पदर आहे आपला त्या पदरावर आपण उंचीच्या दुप्पट आपल्याला पूर्ण उंचीची दुप्पट घेऊन मार्किंग करायचे आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला एक 10 इंचावर आपल्याला मार्किंग करायचे आहे। तुम्ही इथे 10 इंच देखील घेऊ शकता किंवा मग उंचीचे दुप्पट अधिक कमरेचा अर्धा भाग एवढं घेऊन तुम्ही मार्किंग करू शकता। मी इथे 10 इंच घेतलेले आहे। ते मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला आपली जी उंची असेल त्या उंचीप्रमाणे साडी कट करून घ्यायची आहे। साडीचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे। इथे 38 उंची असल्यामुळे मी 38 उंचीवर मार्किंग करून वरचा भाग हा कट करून घेणार आहे। .38 इंचेसला मी वरतून मार्क केलेला आहे। आता आपल्याला थोडासा जो भाग आहे पदराच्या उंचीकडे तो आपल्याला थोडासा क्रॉस शेप द्यायचा आहे तिथे, कारण पदराची साईड ही वर असते आणि उंची जी आहे ती आपली थोडी खाली आलेली आहे, त्याच्यामुळे आपण तिथे अशा प्रकारे क्रॉस शेप देणार आहोत। हा वरील भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे। साडी आपली कट झालेली आहे। याला आता आपल्याला कोणताही मार्किंग वगैरे काहीही करायचं नाहीये।
पूर्ण साडी आपली आता झालेली आहे. ह्याच्यामध्ये काही कट वगैरे करायचं नाही आता. हा जो आपण साडीचा परकर कट केलेला होता त्याच्या दोन्ही साईड्स शिवून घ्यायच्या आहेत आणि खालची बाजू जी आहे ती दुमडून घ्यायची आहे आपल्याला. मी इथे दोन्ही साइड्स जोडून घेतलेले आहेत. खालची बाजू मी नंतर दुमडणार आहे. आपला परकर रेडी झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, वरची जी बाजू आहे त्याचा आपल्याला मध्य काढायचा आहे. आता आपण जी खून केलेली आहे त्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला मध्य काढायचा आहे. आता आपल्याला साडीचा जो आतील भाग आहे तो दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायचा आहे. आपण जी खून केलेली आहे, जी लेफ्ट हँड साइडची जी खून आहे, जी आपण मध्य काढून पुन्हा एकदा जो मध्य काढलेला होता त्याच्यावर ठेवून आपल्याला साडी पूर्ण गोल जोडून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे साधारण एक 10 इंचापर्यंत आपण जो आतील भाग आहे तो परकरला जोडून घेणार आहोत. वरच्या बाजूने पूर्ण गोल दाखवल्याप्रमाणे जोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण साडीचा जो वरचा भाग आहे तो जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पदर जो आपण घेतला होता त्या पदराला जिथे आपण मार्किंग केलं होतं, क्रॉस कट जो आपल्याला आलेला आहे तो कट बरोबर त्या परकरच्या ज्या मध्यावर दाखवल्याप्रमाणे आपल्याला जोडून घ्यायचा आहे.
पदराचा मध्य बी जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लेफ्ट हँड साईडपासून आपल्याला प्लीट्स घालायला सुरुवात करायचं आहे, मिऱ्या घालायला सुरुवात करायचं आहे. आणि फक्त एक लक्षात घ्यायचं आहे की मिरी जी आहे आपल्याला त्या 4 ते 5 इंचाच्या आणि त्या परकरच्या मध्यापर्यंत, जो मध्य आहे परकरचा, तिथं आपल्या त्या मिऱ्या आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने सगळ्या प्लीट्स घ्यायच्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, जो क्रॉस भाग आपण थोडासा कट केलेला होता, त्या क्रॉस भागाला आपल्याला इथे दाखवल्याप्रमाणे अशा साईडला प्लीट्स द्यायच्या आहेत. म्हणजे साडी घातल्यानंतर त्या साईडला खूप छान दिसतात. जो क्रॉस भाग आपण कट केलेला होता तेवढ्या प्लीट्स आपल्याला तिथे घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी क्रॉस प्लीट्स घेतलेले आहेत. आता आपल्याला साडीच्या मध्यावर बरोबर ज्या आपण मिऱ्या घातलेल्या आहेत सगळ्या, त्या मिऱ्या बरोबर साडीच्या मध्यावर ठेवून वरचा भाग आणि साईडच्या प्लीट्स शिवून घ्यायच्या आहेत. दाखवल्याप्रमाणे शिवून घ्यायचं आहे आपल्याला. कमरेच्या बाजूला आपण असा बेल्ट लावणार आहोत. त्यासाठी मी एक 3 इंचाची पट्टी घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण प्लीट्स शिवून घेतलेले आहेत आणि साईड प्लीट्स देखील शिवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला वरचा बेल्ट जोडून घ्यायचा आहे. साडीचा जो बेल्ट आहे तो आपण आतील बाजूने शिवणार आहोत. आतून आपल्याला बाहेरच्या दिशेने तो बेल्ट जोडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट जोडून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपला बेल्ट जोडून झालेला आहे. याच्यामध्ये मी नाडी टाकून घेतलेली आहे बेल्टमध्ये. साईड प्लीट्स बघा आपल्या किती छान दिसत आहेत. अशा पद्धतीने आपली साडी तयार झालेली आहे. खूप छान साडी तयार झालेली आहे आपली. ह्या प्लीट्सवर आपल्याला इस्त्री करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली पूर्ण साडी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. साडीचे जे हे मेजरमेंट मी सांगितलेले आहे यावरून तुम्ही अगदी छोट्या मुलीची देखील साडी शिवू शकता. छोट्या मुलीसाठी देखील याच पद्धतीने तुम्हाला साडी शिवायची आहे. आणि गौरी गणपतीमध्ये देखील गौरीसाठी देखील तुम्ही याच पद्धतीने देखील साडी शिवू शकता. ही साडी इतकी सोपी आहे की कोणीही म्हणजे अगदी ज्याला काहीही शिवता येत नाही तो देखील ही साडी एकदम सोप्या पद्धतीने शिवू शकेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. तुम्हाला जर दुसरं काही अजून शिकण्याची इच्छा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. थँक्यू.